गाईज कशी आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली उठली आज चहा पिवा टाइम झाला असता तुमच्याला ना मोनिका थिंग कोता है थिंग बर्गर कोता है पाच सहा हुई दिवपाच आठ टाइम पिती झालं का थिंग कोण नाही मरे कोण येईल नाही हॅलो कोण नाही किती हॅलो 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 कोण नाही मस्त हा मोनिका हा मगू हाय मोनिका सर हाय कशा आहे तुम्ही जेली हायली पिली होटलली निदली किती होते आज इंटरनेट मेटमुला लाईफ मला काही झालं नाही ग बगर लोकांगे तिंग पाच सहा दिपा तिंग पॅकिंग करतींग नाही टाइम किती आला गोईन टाइम किती आला तरी आठ जाईल कोण आठ जा दिसती पटायशी हॅलो कशी आहे तुम्ही सगळी हाय बरी ओ मेरिकल किती कोत गोतिंगा मेरिकल मेरिकल हॅलो रात येईल रात 2 देखो आणलं लाईफ जायचं आणले आज कोण नाही यायची आज दिसामुळे कोण हा व्हायची मला पहिले हाय हा फ्रेंड हाय कितको ताई चहा पिली सोगली जेली हायली निदली उठली असा निदान आहे असतली सांसा निंताय ना सोगली निघलोय चालू निंदपा टाइम आणि मागे किती बरं गरमी हा गया चहा पिली आम्ही गेला आता जेला आता जेन गेला चिकन आणले चिकन क्रोमेसा आणि राईस तुम चहा पिले असले तुम्ही अंको जेवपा झाले टाइम भिताल तरी पाच गोंया ओ यूके गो ओ लंडन अमेरिका हां ओके लंडन 12:30 झाले 12:30 ओके ओके मग राहते म्हटलं राहते आणले जायचं आणले लाईफ आज मेटने किती मागी सेलोवे झालं ट्रेन मागी कुरे मेडपण इंटरनेट असणार मागी आणि मागे हाय टॉप रायडर कशी आहे माही सगळी ऐकू आहे ना सॉफ्ट आहे रहा वॉल्यूम लेस आ गए हां ते काल कातारमुळं त्याची तर सॉफ्ट झालं मी गेलो तुम्ही ब्लॉक होईल ना यायचो त्याची कांतारमुळे ताड माशी झालं असतं आणि कोण गेल रे ऐकू आहे ना गो मोनिका
आयकों येता सगळें आयकों येता उलयता तो उलयना तो आयकों येना एश कित कोरी हॅलो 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 माइक टेस्ट हॅलो हॅलो माइक टेस्ट हॅलो हॅलो आता येता हॅलो मारे बाबा कैसे आहा बरो गुड जॉलिंग एफी डायस आयको येना सांग आयको ए मोनिका आयको येना गो काय येना सारकें येना आयकोंक आं ओके ओके आलिशा डिमेलो ओके केशें आलिशा गुड गुड तुम केशें सगलीं हैं आमको येना आयकोंक एश कितें जालें तरी राव ओके मातशें राव डिस्कनेक्ट कोत्ता आनी आमको कोत्ता